तुमच्या प्रश्नांची उत्तरं आपण बघून राहिलेलो आहोत मागच्या काही भागांपासून, आणि तुम्ही अतिशय छान प्रश्न विचारत आहात. असेच प्रश्न विचारणं चालू ठेवा. माझं नाव संतोष कुलकर्णी. तुम्हाला यूट्यूबवरती खाली कमेंट्सच्या सेक्शनमध्ये प्रश्न विचारता येतील, किंवा व्हॉट्सॲपवरती तुम्ही लिहा किंवा मेल करा मला. आणि नाही तर तुम्ही जेव्हा मला ठिकठिकाणी भेटता तेव्हा मला विचारू शकता. सो प्रश्न विचारण्यासाठी अलग अलग माध्यम आहेत, आणि मला उत्तर द्यायला हे एक माध्यम तुम्ही दिलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. सो पुढचा प्रश्न आपण घेऊ. रस्ता कसा मिळतो आणि कळतं कसं की इकडून जायचं? छान प्रश्न आहे, आणि हा बऱ्याच जणांनी मला विचारलेला आहे की रस्ता कसा कळतो, कारण इथे GPS शक्य नाही आहे. आता 2 दिवसापूर्वी मला इथून 1 दिवस खराडीला जायचं होतं, 1 दिवस वाघोलीला जायचं होतं. मग त्याला फक्त सांगितलं तुझा ॲड्रेस पाठव. त्याने व्हॉट्सॲपवरती ॲड्रेस पाठवला, मी तो गुगल मॅपवर टाकला, आणि गुगल इन बँकने मला अगदी डायरेक्ट तिथपर्यंत कसं जायचं ते व्यवस्थित डावीकडे वळा उजवीकडे वळा असं करत करत तिथपर्यंत घेऊन गेले. पण ते झालं आपलं ज्या ठिकाणी नेट अवेलेबल आहे, जिथे वेल डिफाईंड रस्ते आहेत, जिथे कॉलनीज आहेत, घरांना नंबर्स आहेत, अशा ठिकाणी आय एम सॉरी एक लवंग खाऊ. पण ज्या ठिकाणी वेल डिफाईंड रस्ते नाहीत आणि जिथे आपल्याला फक्त पायवाटाने जायचं आहे, अशा ते मैयाच्या किनारपट्टीवरनं चालताना डावीकडे जायचं की उजवीकडे जायचं, हा एक अगदी करेक्ट प्रश्न आहे की नेमकं कसं जायचं. करेक्ट. सो या डिस्कशनच्या सुरुवातीला एक सांगतो की प्रत्येक आश्रमात गेल्यानंतर एक पहिली चर्चा तिथे करून घ्यायची तिथले आश्रमधारक जे असतील त्यांच्याशी, किंवा इतर परिक्रमावासी जे तिथे आलेले आहेत त्यांच्याशी, की आता पुढे कुठे, आगे क्या है. आगे क्या है जेव्हा आपण विचारतो तेव्हा मग ते सांगतात की आता तुम्ही पुढे गेलो की इथून झेलोनला पोचाल. झेलोन किनारपट्टीवरती आहे, तिथे आधी राम मंदिर लागेल, त्याच्या आधी हनुमान मंदिर लागेल, तिथे घाट लागेल, ह्या अशा ढोबळ खुणा. पण किती वेळ लागेल हे जेव्हा तुम्ही विचाराल तेव्हा त्याचे 4 जणांना विचारलं तर प्रत्येकाचे उत्तर अलग अलग असते. डिस्टन्स विचाराल ते डिस्टन्स देखील मी असं बघितलेलं आहे की 3 जणांना जर विचारलं तर 3 जणांच्याही उत्तरामध्ये फरक असणार आहे. ते असं एक्झॅक्ट कोणी सांगणार नाही इथून एक्झॅक्ट 15.3 किलोमीटरवरती आहे, नॉट पॉसिबल. बस थोडं आगे जाओ मिल जाएगा, थोडं आगे जाओ मिल जाएगा. त्यामुळे डिस्टन्स आणि टाईम हे कोणी तुम्हाला एक्झॅक्ट सांगेल अशी अपेक्षा करायची नाही. एक अप्रॉक्सिमेट आपल्याला डेस्टिनेशन मात्र कळतं की इथून आता निघाल्यानंतर आपल्याला झेलोन गाव लागणार आहे आणि झेलोन गावात जाऊन थांबणार आहे. हे झालं पहिला पॉईंट. दुसरा महत्त्वाचा पॉईंट, एक कोणीतरी नर्मदा मैयाच्या सेवेकऱ्याने अनेक वर्षांपूर्वी तयार केलेलं एक PDF-वरचा चार्ट आहे. ते मोबाईल फ्रेंडली चार्ट आहे, मोबाईलवरती अगदी आरामात ते डाउनलोड होतं, व्हॉट्सॲपवरती पण ट्रान्सफर होऊ शकतं. त्यात पथ निदर्शक असं काहीतरी त्याचं नाव आहे, नाव मला लक्षात नाही आहे, पण त्यामध्ये अगदी डिटेलमध्ये एका रूटवरती म्हणजे दक्षिण तटावरती, उत्तर तटावरती, एकानंतर एक गावं कुठली कुठली लागतात आणि त्यांचं क्युम्युलेटिव्ह डिस्टन्सेस किती आहे ते त्यांनी अगदी पॉईंट टू पॉईंट लिहिलेलं आहे. म्हणजे ओंकारेश्वरून निघाल्यानंतर मोरटक्का किती किलोमीटरवरती आहे,
त्यात लिहिलेलं असेल याच्या पुढे मोरटक्का येईल किती किलोमीटरवर, 14 किलोमीटरवर. मग त्या चार्टमध्ये हेही दिलेलं असतं की मोरटक्क्याला आश्रम आहे का, तिथे टिक असेल आहे, किंवा मंदिरात राहायची सोय आहे का, तिथे टिक असेल, किंवा कोणाच्या घरी उतरायची सोय आहे का, आहे. त्यांचं नाव काय, मिस्टर गणेश त्रिपाठी लिहिलेलं असेल. तिथपर्यंत जायला रस्ता कसा आहे, डांबरी रस्ता आहे, काँक्रीटचा रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे, जंगलातून रस्ता आहे की पायवाट आहे, ते तिच्यावर लिहिलेलं असतं. या ॲपमुळे किंवा या मॅपमुळे आपल्याला एक चांगला ॲक्युरेट एक असा अंदाज लागतो की आता याच्या पुढे आपल्याला कुठे जायचं आहे, पुढचा आश्रम कुठला आहे. तर झेलॉनचा आश्रम आहे, इथून किती अंतर आहे, तर एक 18 किलोमीटर इथून आहे. बरं, तिथपर्यंत कसे जाऊ शकतो आपण, तर कच्ची पाऊलवाट आहे, बैयाच्या किनाऱ्याने आहे, मला वाटतं एवढं सफिशियंट आहे. आता एक्झॅक्टली त्या आपण जिथे सध्या आहोत त्या आश्रमातून निघालो, समजा आपण सीलकंठहून निघालो किंवा नीलकंठहून निघालो, कारण आधी सीलकंठ मग नीलकंठ, नीलकंठहून निघालो, तर नीलकंठ वरनं आपण मैया घेतली की तिथून आपल्याला मैयाच्या किनाऱ्याने 18 किलोमीटर साधारण क्रॉस करायचं आहे. एवढं याच्यावरनं लक्षात आलं. आता मैयाच्या किनाऱ्यावरतून जाणं हे तसं बघितलं तर अगदी सोपं आहे, कारण ॲज अ रूल परिक्रमेमध्ये मैयाला आपल्या उजव्या बाजूला ठेवायचं आहे, आपल्या उजव्या बाजूला मैया नेहमी वाहती दिसली पाहिजे. मग दक्षिण तटावर जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्या बरोबर बरोबर मैया येत असते, पण जेव्हा आपण उत्तर तटावरती असतो म्हणजे रेवासागर पासून अमरकंटकला जेव्हा जात असतो तेव्हा मैया आपल्या ऑपोजिट डायरेक्शनने येत असते, म्हणजे ज्या बाजूला आपण जात असतो त्या बाजूला, त्या बाजूहून मैया आपल्याकडे येत असते. हे फक्त लक्षात ठेवायचं. दुसरा एक नियम असा लक्षात ठेवायचा की रस्त्यात मैयेला उजवीकडे ठेवायचं, आणि आपण चाललेलो आहोत तेव्हा जाता जाता जर पायवाट्याचे दोन फाटे लागले तर नेहमी उजवा फाटा घ्यायचा, राईट ब्रांच, ॲज अ जनरल थंब रूल. मग त्याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे की असं का, तर उजवी पायवाट जी आहे किंवा उजवा फाटा जो आहे तो मैयाच्या दिशेनेच जाणार असणार, आणि डावा जो आहे, डावी पायवाट ही कुठेतरी दूर घेऊन जाऊ शकते. म्हणून एक जनरल थंब रूल असा आहे परिक्रमावासियांसाठी की चालताना जर दोन फाटे आले तर उजवीकडचा फाटा घ्यायचा आहे. सो मी या ठिकाणी तुम्हाला 3 गोष्टी सांगितल्या. कुठेही आश्रमात थांबल्याबरोबर सगळ्यात आधी हे विचारून घ्या आता पुढचं मुक्कामाचं ठिकाण कुठे आहे आणि साधारण किती लांब आहे आणि किती वेळ लागेल, पण तो फक्त एक अंदाज आहे. गावाचं नाव फेअरली ॲक्युरेट तुमच्याकडे येईल, डिस्टन्सेस आणि टाईम हे एक ॲप्रॉक्सिमेट आहेत असं लक्षात ठेवा. हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट, तिथे GPS वगैरे काही काम करणार नाही कारण हे रस्ते सगळे अनमार्क्ड आहे. हां, तुम्ही आता मोठ्या रस्त्यांवर जेव्हा जाल, समजा तुम्ही उत्तर तटावरती जबलपूरहून अमरकंटकच्या दिशेने निघालेले आहात, तर मोठा डिस्ट्रिक्ट हायवे किंवा स्टेट हायवे आहे, पण इतर ठिकाणी ग्रामीण रोड आहेत, काही ठिकाणी पायवाटा आहेत, काही ठिकाणी अगदी मैयाच्या किनाऱ्यावरतून तुम्हाला जायचं आहे, लोकांच्या शेतामधून जायचं आहे, आणि त्या फक्त आपल्यासारख्या परिक्रमावासियांच्या पावलांनी तयार झालेल्या पाऊलवाटा आहेत, ते फक्त परिक्रमावासी वापरतात आणि ते गावकरी आपल्या शेतातून गावात जायला वापरतात, त्या पाऊलवाटांनी जायचं आहे, त्यामुळे त्या मॅपवरती नाही. आणि तिसरं जे सांगितलं की एक मार्गदर्शक असं एक PDF डॉक्युमेंट आहे, चार्ट आहे, त्यामध्ये अगदी पार अमरकंटकपासून ओंकारेश्वर, ओंकारेश्वरपासून अंकलेश्वर, अंकलेश्वरला रेवासागर करून पार करून भरूच, महेश्वर, मंडलेश्वर मध्ये हापेश्वर, कोटेश्वर करत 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 आपण खेडीघाटला पोचू, खेडीघाटहून सरळ अमरकंटक,
मंडला दिंडोरी करत अमरकंटक हा जो पूर्ण रूट आहे त्या मॅपवरती त्या डॉक्युमेंटवरती मार्क केलेलं आहे. अनेक स्टेशन्स त्यामध्ये मार्क केलेले आहे आणि त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी कुठल्या प्रकारचं मंदिर आहे, आश्रम आहे, धर्मशाळा आहे, तिथे जायला रस्ता कसा आहे, तिथे व्यवस्था कशी आहे, तिथे जेवणाची सोय आहे का, तयार भोजन मिळतं की तिथे आपल्याला अन्न मिळतं, अन्न म्हणजे धान्य मिळतं आणि तिथे आपल्याला शिजवावं लागतं. या सगळ्या नोंदी तिच्यात आहेत, त्यामुळे एक फेअरली ॲक्युरेट कल्पना आपल्याला येते की आता पुढे आपल्याला नेमकं काय काय आहे. पण त्यामध्ये एक ॲप्रॉक्सिमेशन नेहमीच असणार आहे. आणि दुसरं काय झालेलं आहे की ते ॲप ज्या कोणी सद्गृहस्थानी तयार केलेलं आहे त्याला अनेक वर्ष लोटली आणि त्यानंतर हे सगळे काहीतरी 122 डॅम मैयावरती पूर्ण रस्त्यावरती पूर्ण पाथवरती केलेले आहेत. त्यामुळे काय झालेलं आहे की मैयेचं पाणलोट क्षेत्र हे वाढलेलं आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जे जुने रस्ते होते त्याच्यावरती पाणी आलेलं आहे, डूबमध्ये ते गेलेले आहेत, त्यामुळे नवीन रस्ते तयार झालेले आहेत. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी गावकरी सांगतात की अभी वो रस्ता बंद हो गया, आपको इधर से जाना पडेगा. ते लोकल ॲडजस्टमेंट आपल्याला करावं लागतं. पण याच्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला गाईड करणारे पथप्रदर्शक, मार्गदर्शक आपल्याला रस्त्यामध्ये भेटतात. कुठल्याही गावातून जाताना नर्मदे हर असं जे आपण गावकरी पण आपल्याला बघून म्हणतात, आपणही म्हणतो, ते लोक आपल्याला अगदी करेक्ट गाईड करतील. आणि एखाद्या वेळेला आपण चुकीने दुसरा रस्ता घेतला तर मैया बरोबर असते आपल्याला, मैया बरोबर काहीतरी ऑर्गनाईज करती आणि हे एन्श्युअर करती की आपण करेक्ट रस्ता घ्या. एकदा तर भर दुपारी 3:30-4:15 आम्ही कडक उन्हामध्ये एका गावाहून निघालो. त्यांनी सांगितलं असे असे जा, तर आम्ही आपल्या कॉन्फिडन्सने नर्मदे हर करत निघालो. आमच्या शेजारून एक मोटरसायकलवाला, दोन जण बसलेले होते मोटरसायकलवरती, नर्मदे हर केलं शेजारून गेलं. काय नामस्मरण करण्याला एक अतिशय चांगला मार्ग जो असतो तो म्हणजे रस्त्यात जे दिसेल त्याला नर्मदे हर करणं. आपणही करतो तेही करतात. पण त्याचा फायदा असा होतो की एकदम मोठ्याने नर्मदे हर म्हणून ते चालले गेले किंवा ते मागे पडले की मग आपलं नामस्मरण सतत चालू राहतं. तर ते मोटरसायकलवाले नर्मदे हर पुढे गेले सपाट्याने, पुढे जाऊन थांबले, ते यू टर्न घेतला आणि परत आमच्याजवळ आले. म्हणे बाबाजी गलत रस्ते से जा रहे हो, ऐसा करो यहां से ये रस्ता पकडो वो मैया के किनारे पे पहुंच जाएगा, वहां से सीधा पकडो तो झेलो ना जाएगा. मग लगेच आम्ही कोर्स करेक्शन केलं, लगेच रस्ता चेंज केला. त्यामुळे मैया प्रत्येक क्षणाला आपल्या बरोबर आहेच हे तुम्ही अगदी श्रद्धायुक्त अंतकरणाने लक्षात ठेवा, याची प्रचिती तुम्हाला येईल. एवढं या प्रश्नाच्या उत्तरात मी सांगतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.